12th केमिस्ट्री लेक्चर. आपला चॅप्टर चालू आहे केमिकल थर्मोडायनॅमिक्स. लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये स्टडी केलं होतं बघा, एन्थॅल्पी फॉर कंबशन, देन एन्थॅल्पी, बॉन्ड एन्थॅल्पी. बॉन्ड एन्थॅल्पी म्हणजे बॉन्डचे ब्रेक होण्यासाठी, एखाद्या गॅशियस मॉलिक्यूलमधला बॉन्ड ब्रेक होऊन त्याचा ॲटममध्ये कन्वर्ट होण्यासाठी जी एन्थॅल्पी लागते त्याला म्हणतात बॉन्ड एन्थॅल्पी. त्यानंतरचं आपण बघितलं होतं तर हीज लॉ तो इम्पॉर्टंट लॉ आहे, तो त्याचं तुम्हाला स्टेट अँड एक्सप्लेन विचारतात. त्यानंतर त्याच्यावर आपण प्रॉब्लेम पण स्टडी केला होता. नंतर आजच्या लेक्चरमध्ये त्याचा आपण पुढचा पार्ट स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. स्पॉन्टेनियस इरिव्हर्सिबल्स प्रोसेस. तर स्पॉन्टेनियस प्रोसेस जे असतात त्या नॅचरल प्रोसेस असतात. सगळ्या नॅचरल प्रोसेस काय होतात, इरिव्हर्सिबल होतात. म्हणजे जे आपण केमिकल चेंज म्हणतो हे याच्यामध्ये स्पॉन्टेनियस प्रोसेसमध्ये येतात जे इरिव्हर्सिबल असतात. जो फिजिकल चेंज असतो, सॉलिड टू लिक्विड किंवा लिक्विड टू गॅस, हे आपल्याला काय करता येतात, इंटरकन्व्हर्टिबल करता येतात. हा स्टेज काय नसतो, परमनंट चेंज नसतो. तो फिजिकल चेंज जो असतो तो काय असतो, रिव्हर्सिबल असतो. त्याला म्हणतात नॉन स्पॉन्टेनियस प्रोसेस किंवा रिव्हर्सिबल प्रोसेस. आता इथं आपण काय बघणार आहे तर स्पॉन्टेनियस प्रोसेस, इरिव्हर्सिबल प्रोसेस, ऑल नॅचरल प्रोसेस. द स्पॉन्टेनियस प्रोसेस have a natural tendency to occur and do not require any external influence to their occurrence. आता ह्या ज्या स्पॉन्टेनियस प्रोसेस असतात त्या काय असतात, नॅचरल, त्याला नॅचरल टेंडन्सी असते आणि नॅचरल टेंडन्सी टू ऑकर, त्या नॅचरल टेंडन्सीमुळे त्या तयार ऑकर होतात किंवा ती प्रोसेस कंटिन्यू चालू असते. जरी बाहेरचं कुठलं एक्सटर्नल इन्फ्लुएन्स आलं तरी त्याच्यावर काही फरक होत नाही. ते त्या प्रोसेस काय होतात, कंटिन्युअसली होतच असतात. म्हणून त्याला म्हणतात इरिव्हर्सिबल प्रोसेस. सो स्पॉन्टेनियस प्रोसेस हॅव अ नॅचरल टेंडन्सी टू ऑकर अँड डू नॉट रिक्वायर एनी एक्सटर्नल इन्फ्लुएन्स फॉर देअर अकरन्स. त्याचे एक्सटर्नल इन्फ्लुएन्स काही गरजेचं पण नसतो त्यांच्या ऑकरन्ससाठी. त्या नॅचरली होतच असतात त्या प्रोसेस. तर खाली तुम्हाला त्या प्रोसेसचे थोडे हे दिलेत बघा, डू यू नो मध्ये. द ॲक्वियस NaOH अँड HCl solution mixed together. NaOH immediately combines with HCl to form NaCl and water. आता माहिती आहे स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेस रिॲक्ट झाल्यावर नेहमी ॲसिड बेस रिॲक्शन होऊन काय मिळतं, साल्ट अँड वॉटर तयार होतं. सो इथं NaOH प्लस HCl दोन्ही पण स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे काय होतं, साल्ट तयार होतं, NaCl साल्ट आणि वॉटर H2O. सो NaOH प्लस HCl गिव्स NaCl प्लस H2O. मग इथं डेल्टा RH0 काय तर -57 किलो जूल. नो एक्सटर्नल फोर्स और एनर्जी इज रिक्वायर्ड फॉर द रिॲक्शन टू ऑकर. बाहेरचं कुठलाच फोर्स किंवा एनर्जी इथं गरजेची नसते. नॅचरली काय होते, रिॲक्शन होते. नो एक्सटर्नल फोर्स और एनर्जी रिक्वायर्ड for the reaction to occur. This is spontaneous. The process stops when HCl or NaOH is consumed. जर प्रोसेस स्टॉप करायची कधी स्टॉप होते, ज्यावेळी NaOH किंवा HCl ह्या दोन्हीपैकी एक पूर्ण कन्झ्युम झाले तर रिॲक्शन काय होते, स्टॉप होते. रिॲक्टंट कमी झाले की म्हणजे त्याची रिॲक्टिव्हिटी संपली की प्रोसेस काय होते, स्टॉप होते किंवा रिॲक्शन पण तिथं स्टॉप होते. त्यानंतरचं NaCl इज डिझॉल्व्ड इन वॉटर. इट डज नॉट रिॲक्ट विथ वॉटर टू प्रोड्यूस NaOH अँड HCl. मला वाटतं हे आपण जो थर्ड चॅप्टर बघितलं त्याच्यामध्ये पण हे बघितले. NaCl जेव्हा वॉटरमध्ये डिझॉल्व्ह होतं तेव्हा ते वॉटरचे जे आयन्स असतात H+ आणि OH- त्याच्यासोबत काय होत नाही, रिॲक्ट होत नाही. कारण हे काय असतात, स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेसचं साल्ट आहे, त्यामध्ये त्याच्यासोबत काय होत नाही, रिॲक्ट होत नाही. डज नॉट रिॲक्ट विथ वॉटर टू प्रोड्यूस NaOH आणि HCl. परत एकदा तो रेफर करा, तो पॉईंट वाटल्यास थर्ड चॅप्टरमधला आपला आयोनिक इक्विलिब्रियममधला. त्यानंतर नेक्स्ट आहे वॉटर फ्लोज फ्रॉम हायर लेवल टू लोअर लेवल. वॉटर आता हायर लेवल टू लोअर लेवल. इट इज नॉट नेसेसरी टू अप्लाय एक्सटर्नल फ्लो. तर जेव्हा वॉटरचा जो फ्लो असतो हायर कॉन्सन्ट्रेशन टू लोअर कॉन्सन्ट्रेशन जेव्हा होतो तेव्हा तिथं काय गरज नाही, नॉट नेसेसरी टू अप्लाय एक्सटर्नल फोर्स. हायर लेवल म्हणजे जास्त लेवलचं जर वॉटर असेल, मला वाटतं एक एक्सपेरिमेंट पण तुम्ही केला असेल. एक बॉटल आहे, कन्सिडर करा आता ही एक बॉटल आहे, दुसरी एक बॉटल आहे, दोन्ही पण अशा सील्ड आहेत आणि इथं मध्ये तुमची काय तर असे त्या दोन्हींच्या मध्ये कनेक्शन आहे इथून ह्या बॉटलसाठी. आणि जर ह्याच्यामध्ये हायर कॉन्सन्ट्रेशन इतकं ह्याच्यामध्ये वॉटर आणि ह्याच्यामध्ये लोअर कॉन्सन्ट्रेशन आहे तर वॉटरचा फ्लो काय होतो, इथून इकडे फ्लो होतो वॉटर. मग तेच हायर लेवल टू लोअर लेवलला वॉटर काय होतं, फ्लो होतं. इट इज नॉट नेसेसरी टू अप्लाय एक्सटर्नल फोर्स. तिथं कोणताही एक्सटर्नल फोर्स न अप्लाय करता काय होतं, वॉटर जिथं हायर आहे ते लोअर लेवलला जातं. इट इज अ स्पॉन्टेनियस प्रोसेस. द फ्लो कॉजेस व्हेन टू लेवल बिकम्स इक्वल व्हेन द इक्विलिब्रियम इज रिच. आणि जेव्हा मग त्या बॉटलच्या दोन्ही लेवल इक्वलला येतात तेव्हा काय होतात, इकडून पण फ्लो होत नाही आणि इकडून पण होत नाही, म्हणजे लो टू
हाय पण होत नाही आणि हाय टू लो पण होत नाही. तो फ्लो काय राहतो, कॉन्स्टंट राहतो, इक्विलिब्रियम तिथं एक्झिस्ट होते. म्हणजे हायर लेवल टू जोपर्यंत तो एकमेकांच्या लेवलला येत नाहीत, इक्वल होत नाही, तोपर्यंत ती प्रोसेस काय होते, कंटिन्यू होते. त्यानंतर आईस मेल्ट स्पॉन्टेनियसली अबोव 0 डिग्री सेल्सिअस. तर आईस काय होतो, जर जेव्हा 0 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त टेम्परेचर होतं तेव्हा आईस काय होतो, मेल्ट व्हायला स्टार्ट होतं. हॉट कॉफी इन अ कप प्लेस्ड इन अ रूम cools down, releasing heat to the surrounding. This is a spontaneous. Hot coffee in a cup placed in a room. हॉट कॉफी किंवा रूममध्ये प्लेस करतात तेव्हा ती काय होतं, कूल डाऊन, रिलीजिंग हीट टू द सराउंडिंग. तिच्यातली जी सिस्टीममधली हीट आहे ते कुठं रिलीज करतं, सराउंडिंगला रिलीज करतं. मग ती काय होते, कूल होते. परत जर तुम्ही आहे तशी ठेवली, त्याला कोणता तरी एक्सटर्नल इन्फ्लुएन्स न लावता ती आहे तशी ठेवली कॉफी, तर ती काय परत हॉट होत नाही. त्यामुळे तुझी प्रोसेस आहे ती काय, स्पॉन्टेनियस प्रोसेस. एनर्जी अँड स्पॉन्टेनिटी. आता जो की पॉईंट फॉर स्पॉन्टेनियस प्रोसेस जो पॉईंट आहे तो रिड्यूस केलेला आहे. त्यानंतरचा आहे हा एनर्जी अँड स्पॉन्टेनिटी. द स्पॉन्टेनियस रिॲक्शन टेक्स प्लेस इन अ डायरेक्शन इन विच एनर्जी ऑफ द सिस्टीम इज लोअर्ड. जिथं एनर्जी ऑफ द सिस्टीम लोअर असते तिथं काय होते, स्पॉन्टेनियस रिॲक्शन टेक्स प्लेस इन डायरेक्शन. त्या डायरेक्शनमध्ये स्पॉन्टेनियस रिॲक्शन होत असते. इट इज अकुम्पेंड बाय रिलीज ऑफ एनर्जी. याच्यामध्ये काय होते, एनर्जी रिलीज होते. द रिॲक्शन बिटवीन NaOH आणि HCl इज एक्झोथर्मिक. आता जी फर्स्ट आपण एक्झाम्पल बघितलं होतं तेच आहे NaOH आणि HCl. द रिॲक्शन इज एक्झोथर्मिक. डेल्टा आर H0 -57 किलोजूल. जी रिॲक्शनचा डेल्टा आर H0 एन्थाल्पी चेंज फॉर रिॲक्शन -57 किलो जूल अँड इज स्पॉन्टेनियस. ती रिॲक्शन काय स्पॉन्टेनियस आहे, कारण एकदा NaCl आणि H2O जे आपले बाहेर पडतात त्यातले जे NaCl आहे ते परत H2O सोबत रिॲक्ट होत नाही आणि HCl आणि NaOH तयार करत नाही. त्यामुळे ती रिॲक्शन काय स्पॉन्टेनियस. ऑन द अदर हँड आईस मेल्ट spontaneously above 0 degree Celsius by absorbing heat from the surrounding. It is endothermic. तर जी आईस मेल्टची रिॲक्शन आहे, आईस मेल्ट स्पॉन्टेनियसली अबव 0 डिग्री सेल्सिअस. आईस कितीला मेल्ट होणार आहे, 0 डिग्री सेल्सिअसला मेल्ट होईल बाय ॲब्सॉर्बिंग हीट फ्रॉम द सराउंडिंग. कुठून हीट ते ॲब्सॉर्ब करणार आहे, सराउंडिंगकडून. इट इज एंडोथर्मिक. लाईकवाईज NaCl डिझॉल्व स्पॉन्टेनियसली इन वॉटर विथ ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट फ्रॉम द सराउंडिंग. तर NaCl काय होतं, जेव्हा स्पॉन्टेनियसली डिझॉल्व्स इन वॉटर विथ ॲब्सॉर्प्शन ऑफ हीट फ्रॉम द सराउंडिंग. आता जेव्हा वॉटरसोबत NaCl डिझॉल्व्ह होतं पण त्याचे आयन्स सेपरेट देतं, पण NaOH आणि HCl तयार करत नाही. मग NaCl प्लस ॲक्वियस गिव्स Na प्लस प्लस Cl मायनस. सो डेल्टा H0 इज इक्वल टू काय येणार, प्लस 3.9 किलो जूल पर मोल. देर आर एंडोथर्मिक अँड स्पॉन्टेनियस. आता प्लस आहे म्हणजे काय असेल, एंडोथर्मिक reaction. So these are endothermic and spontaneous. It is therefore clear that the exothermicity is not sufficient criterion for deciding of spontaneity. त्यामुळे एक्झोथर्मिक ही सफिशियंट क्रायटेरिया नाही की स्पॉन्टेनिटी डिसाईड करण्यासाठी, स्पॉन्टेनियस प्रोसेस आहे का नाही हे डिसाईड करण्यासाठी. देअर नीड टू बी अँड अनादर फॅक्टर टू डिस्क्राईब स्पॉन्टेनियस. त्यामुळे तिथं दुसरा कोणता तरी फॅक्टर असा असावा की जिथं डिस्क्राईब होईल स्पॉन्टेनिटी. एंट्रॉपी. टू नो व्हॉट एंट्रॉपी कन्सिडर द फॉलोविंग प्रोसेस. आता व्हॉट एंट्रॉपी म्हणजे काय हे बघण्यासाठी आता जर आपण थोडे एक्झाम्पल्स बघूया. इन अ सॉलिड स्टेट वॉटर मॉलिक्युल्स इन आईस आर अरेंज्ड इन अ डेफिनाईट ऑर्डर. आता जेव्हा आईस असतो, आईस सॉलिड स्टेटमध्ये असतं त्यावेळी ते वॉटर मॉलिक्यूल काय असतात, डेफिनाईट ऑर्डर्ड अरेंजमध्ये काय असतात, अरेंजड असतात. त्याच्यात जे मॉलिक्युल्स असतील ते डेफिनाईट अरेंजमेंटमध्ये असतात. व्हेन आईस मेल्ट्स द हायली क्रिस्टलाइन अरेंजमेंट ऑफ वॉटर मॉलिक्यूल कोलॅप्स. आता जेव्हा आईस मेल्ट होतो, जेव्हा मेल्ट व्हायला चालू होईल तेव्हा काय होतं, तर हायली क्रिस्टलाइन अरेंजमेंट असते जी वॉटर मॉलिक्यूलची ती काय होते, कोलॅप्स होते. द मॉलिक्यूल बिकम फ्री इन लिक्विड स्टेट. तर मॉलिक्युल्स काय होतात, एकमेकांपासून लांब जातात आणि फ्री इन लिक्विड स्टेट होतात. अँड ऑर्डर्ड स्टेट दस टेंड टू बिकम मोअर डिसऑर्डर. मग त्याच्यामध्ये जी स्टेट होते ती काय असते, मोअर डिसऑर्डर. म्हणजे जरा लिक्विड सॉलिडमध्ये काय असतात, एकदम ऑर्डर्ड अरेंजमेंट असतात. ऑर्डर आणि डिसऑर्डर कळतं तुम्हाला डिफरन्स. ऑर्डर म्हणजे एकदम हायली ऑर्डर्ड अरेंजमेंट एकमेकांच्या जवळ असतात आणि जेव्हा ते मेल्ट व्हायला चालू होतं तेव्हा त्यांच्यातली जी अरेंजमेंट असते ती काय होते, कोलॅप्स होते. जी ऑर्डर्ड अरेंजमेंट आहे ती कोलॅप्स होते आणि मॉलिक्यूल काय होतात, डिसऑर्डर्ड कंडिशनला जातात. दस टेंड टू बिकम मोअर डिसऑर्डर्ड.
ते तुम्हाला दाखवले बघा. आईस हायली ऑर्डर्ड स्टेट, एकदम एकमेकांच्या काय तर जवळ आहेत. त्यानंतर H2O लिक्विड डिसऑर्डर्ड स्टेट, आणि परत जे गॅसमध्ये जातील, जेव्हा वेपर फेजमध्ये जातील तेव्हा परत काय होतात, हायली डिसऑर्डर्ड स्टेट. गॅसमध्ये एकमेकांच्या खूप लांब असतात मॉलिक्युल्स. हायली डिसऑर्डर्ड स्टेट, इन्क्रीजिंग डिसऑर्डर. समजलं. जे हायली जी स्टेट आहे, सॉलिड स्टेट आहे, त्याच्यामध्ये काय असतील तर एकदम ऑर्डर्ड अरेंजमेंट असते. लिक्विडमध्ये जेव्हा जातील तेव्हा त्याच्यापेक्षा जरा काय असणार आहे, तुमचे जरा एकमेकांपासून फ्री टू मूव्ह होतील, थोडी ऑर्डर्ड डिसऑर्डर्ड स्टेट असेल. आणि जेव्हा गॅस फेजमध्ये एंटर करतील तेव्हा काय होतं, जेव्हा वेपर फेजमध्ये जातील तेव्हा पूर्ण जे एकदम जास्त डिसऑर्डर होते. मग ही जी डिसऑर्डर असते, मेजरमेंट ऑफ रँडमनेस और डिसऑर्डर ऑफ मॉलिक्यूल, त्याला काय म्हणतात, एंट्रॉपी. व्हेन लिक्विड वॉटर व्हेपरायझेस, थर्ड कंडिशन सांगितली. व्हेन लिक्विड वॉटर व्हेपरायझेस, गॅशियस वॉटर मॉलिक्यूल मूव्ह फ्रीली अँड रँडमली इन अवेलेबल स्पेस. तर जो गॅस असतो तो मूव्ह रँडमली आणि फ्रीली इन अवेलेबल स्पेस. अ लेस डिसऑर्डर्ड स्टेट बिकम हायली डिसऑर्डर्ड. जरा कमी असतं लिक्विडमध्ये ते परत गॅसमध्ये काय होतं, हायली डिसऑर्डर्ड स्टेजला येतं. ड्युरिंग मेल्टिंग ऑफ आईस ऑर द वेपरायझेशन ऑफ वॉटर द डिसऑर्डर और रँडमनेस इन्क्रीजेस. आता परत जेव्हा सॉलिड टू लिक्विड आणि लिक्विड टू गॅस कन्व्हर्शन होतं तेव्हा रँडमनेस किंवा डिसऑर्डरनेस काय होतो, वाढत जातो, इन्क्रीज होतो. द डिसऑर्डर और रँडमनेस इज मेजर्ड बाय एंट्रॉपी. तो डिसऑर्डर और रँडमनेस कशाने मेजर केला जातो, तर एंट्रॉपीनं मेजर केला जातो, डिनोटेड बाय एस. समजलं. एंट्रॉपी म्हणजे काय, जो रँडमनेस आणि डिसऑर्डरनेस आहे तो कशाने मेजर करतात, एंट्रॉपीनं डिनोट करतात, एसनं, कॅपिटल एस. ग्रेटर द डिसऑर्डर ऑफ द सिस्टीम लार्जर इज द एंट्रॉपी. जेवढा जास्त डिसऑर्डर आणि रँडमनेस असेल तेवढी जास्त काय असते, एंट्रॉपी. मग सगळ्यात जास्त एंट्रॉपी कशात असणार आहे, गॅशियस मॉलिक्यूलमध्ये, देन लिक्विड अँड देन सॉलिड. सॉलिडमध्ये नसतेच, कारण सॉलिडमध्ये परफेक्ट ऑर्डर्ड अरेंजमेंट असते. वॉटर, द melting of ice and vaporization of liquid water show that disorder and hence entropy of substance increases as it passes from solid to liquid to gas. एंट्रॉपी काय होते, सॉलिड टू लिक्विड टू गॅस कन्वर्ट होताना काय होते, एंट्रॉपी इन्क्रीज होत जाते. इन बोथ प्रोसेस एंट्रॉपी चेंजेस, डेल्टा एस इज ग्रेटर दॅन 0. लुक ॲट द फॉलोविंग प्रोसेस. आता ज्या खाली प्रोसेस दिलेत, आता फर्स्ट प्रोसेस काय आहे बघा, डिसॉल्युशन ऑफ सॉलिड I2 इन वॉटर. सॉलिड I2 म्हणजे आयोडीन, सॉलिड जो आयोडीन आहे तो डिसॉल्युशन इन वॉटर, I2 प्लस ॲक्वियस, I2 ॲक्वियस सोल्युशन तयार होईल आयोडीनचं. डेल्टा एस काय असतो इथं, पॉझिटिव्ह. मग जेव्हा सॉलिड आहे, आयोडीन सॉलिड असल्यावर काय असणार, ऑर्डर्ड स्टेट. जेव्हा त्याचं ॲक्वियस सोल्युशन होतं, सोल्युशन तयार झाल्यानंतर काय होणार आहे, ते डिसऑर्डर्ड स्टेट. म्हणजे डेल्टा एस काय असेल, पॉझिटिव्ह असेल. जेव्हा आता सॉलिड स्टेटमध्ये तुमचं डेल्टा एस कमीच असणार आहे किंवा तिथं नसतोच, ऑर्डर्ड स्टेट आहे म्हणजे तिथं डेल्टा एस नसणार आहे. पण जेव्हा लिक्विड स्टेटमध्ये जाईल तेव्हा तिथं काय येणार आहे, डेल्टा एस येणार आहे, काय असणार आहे, जास्त असणार आहे. सो डेल्टा एस इथं काय असेल, पॉझिटिव्ह असेल. ऑर्डर टू डिसऑर्डर्ड कन्व्हर्शन झालं. समजलं का बघा. फर्स्ट एक्झाम्पल, वेन सॉलिड आयोडीन डिसॉल्व्स इन वॉटर I2 मॉलिक्युल्स मूव्ह रँडमली. जे आयोडीन मॉलिक्युल्स असतील ते वॉटरमध्ये काय होतात, रँडमली मूव्ह होतात. दस डिसऑर्डर अँड हेन्स एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम इन्क्रीजेस. डेल्टा एस इज अ पॉझिटिव्ह फॉर द डिसॉल्युशन प्रोसेस. मग याच्यामध्ये काय होतं, एंट्रॉपी वाढते आणि डिसॉल्युशन प्रोसेससाठी डेल्टा एस काय असतो, पॉझिटिव्ह असतो. देन नेक्स्ट एक्झाम्पल आहे बघा, डिसोसिएशन ऑफ H2 molecule into atoms. H2 into atoms. H2 gas gives 2H gas. म्हणजे H2 पासून काय मिळणार, H प्लस H गॅस. 2H गॅस म्हणजेच काय, H प्लस H दोन्ही काय गॅशियस स्टेटमध्ये असतील. इथं पण काय असतो, डेल्टा एस पॉझिटिव्ह, कारण जो एक H आहे त्याच्यापासून काय मिळतात, 2 गॅशियस मॉलिक्युल्स मिळतात. 1 मोल ऑफ H2 इज कन्व्हर्टेड इन टू 2H ॲटम्स. कशामध्ये झालं, 1 मोल H2 कशामध्ये कन्वर्ट होतो, 2 ॲटम्स ऑफ हायड्रोजन किंवा 2 हायड्रोजन ॲटम्स. लार्जर डिसऑर्डर इज असोसिएटेड विथ सेपरेटेड H ॲटम. त्याच्यामध्ये सेपरेट जर H ॲटम झाले तर काय होतो, लार्जर डिसोसिएटेड स्टेट, लार्जर डिसऑर्डर क्रिएट होतो दॅन द H2 मॉलिक्यूल. H2 मध्ये पण असणार आहे डिसऑर्डर, पण परत काय होतं, H2 पासून आपले H प्लस H असे 2 गॅशियस मॉलिक्यूल सेपरेट होतात. त्यामुळे ह्याच्यामध्ये काय येतं, लार्जर डिसऑर्डर स्टेज असते दॅन नॉर्मल H2 मध्ये. दॅन H2 मॉलिक्यूल दस डिसऑर्डर अँड हेन्स एंट्रॉपी इन्क्रीजेस और डेल्टा एस पॉझिटिव्ह. मग याच्यामध्ये काय होतं, एंट्रॉपी इन्क्रीज होते आणि डेल्टा एस काय येतो, पॉझिटिव्ह येतो. आता खाली तुम्हाला ट्राय दिसला दिले, स्टेट वेदर डेल्टा एस पॉझिटिव्ह, निगेटिव्ह और 0 फॉर द फॉलोविंग रिॲक्शन.
तुम्हाला येईल मला वाटते सोडवता. पहिलं एक्झाम्पल बघा, 2H2 गॅस प्लस O2 गॅस गिव्स ट्वाइस H2O लिक्विड. आता गॅसचं लिक्विडमध्ये कन्व्हर्शन झाले, मग डेल्टा एस काय असेल, निगेटिव्ह असणार आहे. कारण जेव्हा गॅस मॉलिक्यूल पहिल्यांदा काय असणार आहे, ऑर्डर्ड डिसऑर्डर जास्त असणार आहे रिॲक्टंट साईडला, पण प्रोडक्ट काय लिक्विडमध्ये गेले, त्यामुळे ऑर्डर्ड स्टेटमध्ये जरा त्याच्यापेक्षा लेस डिसऑर्डर येणार, त्यामुळे तिथं काय असेल, निगेटिव्ह असेल. त्यानंतरचं सॉलिडपासून बघा, एक सॉलिड मिळालं आणि CO2 गॅस मिळाले, म्हणजे एक गॅस स्टेटमध्ये असणार आहे, त्यामुळे डिसऑर्डर काय होते, वाढते आणि तिथं डेल्टा एस काय येईल, पॉझिटिव्ह येईल. याच्यावरनं स्टेट जी दिलेली असते तुम्हाला, गॅस, लिक्विड किंवा सॉलिड, त्याच्यावरनं एंट्रॉपी ओळखायची. क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन ऑफ एंट्रॉपी. आता हा जो पॉईंट आहे, हा लास्टचा पॉईंट आहे आपल्या ह्या चॅप्टरचा. याच्या पुढचा जो पॉईंट आहेत ते सगळे आपल्या रिड्यूस केलेल्या सिलेबसमधले आहेत, त्यामुळे याच्या पुढचं काय तुम्हाला त्याच्यातले जे प्रॉब्लेम्स पण आहेत बघा, जे सॉल्ड प्रॉब्लेम्स आहेत, जर सिलेबस व्यवस्थित बघा, ते पण रिड्यूस केलेले आहेत. आता हा लास्टचा पॉईंट आहे, क्वांटिटेटिव्ह डेफिनेशन्स ऑफ एंट्रॉपी. एंट्रॉपी इज अ मेजर ऑफ मॉलिक्युलर डिसऑर्डर ऑर रँडमनेस. एंट्रॉपी काय मेजर करतं, मॉलिक्युलर डिसऑर्डर ऑर randomness. And entropy change of a system is equal to the amount of heat transfer. Amount of heat transfer काय असतं, Q reverse to it in a reversible manner divided by the temperature in Kelvin T at which transfer takes place. आता जी एंट्रॉपी म्हणजे डेल्टा एस चेंज इन एंट्रॉपी काय असतं, Q रिव्हर्स अपॉन T. हे याचं मॅथमॅटिकल इक्वेशन आहे, लक्षात ठेवा. The entropy change of a system is equal to amount of heat transferred म्हणजेच Q reverse divided by Q reverse to it in a reversible manner. So Q reverse divided by the temperature in Kelvin, जे कॅपिटल T आहे काय तर टेम्परेचर इन केल्विन विच ट्रान्सफर टेक्स प्लेस. दस डेल्टा एस इज इक्वल टू Q रिव्हर्स अपॉन T. हा फॉर्म्युला, याच्यावर प्रॉब्लेम पण असू शकतात, Q रिव्हर्स किंवा T. डेल्टा एस इज इक्वल टू काय येणार, Q रिव्हर्स अपॉन T. दस डेल्टा एसचं युनिट द एक्सप्रेस्ड इन जूल पर केल्विन, कारण टेम्परेचरचं केल्विन आणि Q म्हणजे हीटचं युनिट जूल, सो जूल पर केल्विन. एंट्रॉपी ऑर इट्स change delta S is a state function and depends on the initial and final state of the system. Entropy कशावर डिपेंड असते तर initial and final state, so it is a state function not the path function connecting two states. हे path function नाही आहे, does not follow the path, so depends upon state, so it is the state function. युनिट लक्षात ठेवा काय, जूल पर केल्विन. When heat is added to a system, the molecular motions increases owing to increase their kinetic energy. आता जेव्हा हीट ॲड केली जाते सिस्टीममध्ये तेव्हा मॉलिक्युलर मोशन्स काय होतात, इन्क्रीज होतात आणि इन्क्रीज देअर कायनेटिक एनर्जी, त्याच्यामध्ये त्याची कायनेटिक एनर्जी पण काय होते, इन्क्रीज होते. दिस रिझल्ट इन इन्क्रीज मॉलिक्युलर डिसऑर्डर अँड दस एंट्रोपी ऑफ द सिस्टीम इन्क्रीजेस. मग आता जेव्हा हीट त्याच्यामध्ये ॲड केली जाते तेव्हा काय होतं, मॉलिक्युलर मोशन्स इन्क्रीज होतात. मग ते इन्क्रीज झाल्यामुळं कायनेटिक एनर्जी पण काय होते, इन्क्रीज होते. त्यामुळे ते मॉलिक्युलर मोशन्स झाल्यामुळे ते एकमेकांपासून काय होतात, लांब जाऊ शकतात, इन्क्रीज होतात. त्यामुळे त्याच्यामध्ये काय होतात, मॉलिक्युलर डिसऑर्डर क्रिएट होतात. डिसऑर्डर वाढला म्हणजेच काय होईल, एंट्रॉपी वाढते. सो डेल्टा इज प्रपोर्शनल टू Q रिव्हर्स म्हणून ते दिले. डेल्टा इज काय असतो, डायरेक्टली प्रपोर्शनल टू Q रिव्हर्स आणि इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू टेम्परेचर. द इफेक्टिव्हनेस त्यामुळे डिवायडेड बाय टेम्परेचर आहे. द इफेक्टिव्हनेस ऑफ the addition of heat to increase randomness depends upon temperature. So randomness कशावर डिपेंड असतो, टेम्परेचरवर असतो. If a certain amount of heat is added to the system at higher temperature, then the disorder caused is lesser than that caused by adding the same amount of heat is added to the system at the lower temperature. Thus delta S relates reciprocally to the temperature at which of the heat is added. डेल्टा एस रेसिप्रोकल कशाला असतं, म्हणजे इन्व्हर्सली प्रपोर्शनल टेम्परेचरला अँड डायरेक्टली प्रपोर्शनल Q रिव्हर्सला. लक्षात ठेवा फक्त इक्वेशन याचं, डेल्टा एस इज इक्वल टू Q रिव्हर्स अपॉन T आणि जे आपण त्याचं युनिट जूल पर केल्विन इतकंच याच्यामध्ये. आणि एंट्रोपी म्हणजे काय, मेजर द रँडमनेस और डिसऑर्डरनेस ऑफ ॲटम किंवा अरेंजमेंटमध्ये जे असतो रँडमनेस आणि डिसऑर्डरनेस मेजर करण्यासाठी एंट्रॉपीचा यूज करतात, डिनोटेड बाय डेल्टा एस. तर आजचं लेक्चर आपण इथंच स्टॉप करतोय. नेक्स्ट लेक्चरला नवीन चॅप्टर चालू होईल. हा चॅप्टर आपला इथंच संपलेला आहे, केमिकल थर्मोडायनॅमिक्स. आता याचा जो पुढचा पार्ट आहे तो तुमचा रिड्युस्ड सिलेबसमधला आहे, त्यामुळे आपला चॅप्टर इथंच संपतोय. काय डाऊट्स असतील तर विचारा. थँक्यू. आणि याच्यातले जे सॉल्व्ड प्रॉब्लेम्स आहेत
ते पहिल्यांदा सोडवा, कारण हा जो चॅप्टर असा आहे फिजिकल केमिस्ट्रीचा चॅप्टर आहे, त्यामुळे याच्यामध्ये जास्त डेरिव्हेशन्स नाही आहेत, पण जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर प्रॉब्लेम्स येऊ शकतात. त्यानंतर ते फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्सचं जे आहे लॉ, तो लॉ आणि जास्त करून प्रॉब्लेम्स याच्यावर विचारतात. आणि ज्या प्रोसेस असतील आपण बघितलं आयसोथर्मल, आयसोबेरिक, आयसोकोरिक प्रोसेस वगैरे, त्या प्रोसेस हे त्याच्यावर असतं. एवढे क्वेश्चन्स असतात त्याच्यावर. चॅप्टर इज ए. त्यानंतर स्टेट फंक्शन, पाथ फंक्शनच्या डेफिनेशन्स, देन एक्सटेन्सिव्ह इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. मी प्रत्येक पॉईंटच्या वेळी तुम्हाला सांगितलं आहे कशावर कसा क्वेश्चन पडेल, त्यामुळे तेवढं परफेक्ट करा, कारण चॅप्टर खूप इझी आहे आणि जास्त मार्क्सला पण असतो, त्यामुळं परफेक्ट करा. थँक्यू.